आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ओल्या हरभऱ्याचा किंवा ओल्या चण्यांचा चाट कसा बनवायचा ते बघणार आहोत। सध्या बाजारामध्ये भरपूर प्रमाणात ओला हरभरा येतोय, तर त्याची ही एक अशी पौष्टिक डिश आहे। तर तो चाट कसा बनवायचा ते आपण बघणार आहोत। नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीज या माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा। चला तर मग आपण आता ह्या व्हिडिओला सुरुवात करूया। इथं मी एक हरभऱ्याची जुडी घेतलेली आहे। हे बघा, असा फ्रेश असा मस्तपैकी हरभरा आहे। तर याच्या ज्या हरभऱ्याचे जे शेंगा आहेत ते आपण सगळे हरभरे आता काढून घेणार आहोत। हे बघा, ते सगळे हरभरे मी काढून घेतले आणि पाण्याने स्वच्छ धुवून घेतले। एक मोठा बाउल भरून मला हे हरभरे भेटले। आता मी एक तवा गरम केला आणि त्याच्यामध्ये हे हरभरे घालून मी हे हरभरे आता भाजून घेणार आहे। एक अर्धा चमचा मी मीठ घातलं आणि मीडियम फ्लेमवर हे चांगले हरभरे भाजून घेतले। तुम्ही हरभरे सोलून नंतर सुद्धा भाजू शकता, पण मी हे इथं आधीच भाजून घेतले। हे बघा, मस्त असे चांगले खरपूस रंग येईपर्यंत हरभऱ्याचे भाजून घ्यायचे। हे बघा, छान असे मी हरभरे भाजून घेतले। भाजून झाल्यानंतर मी हे हरभरे आता सोलून घेतले। हे बघा, हे असेच सुद्धा खायला खूप छान लागतात। आता आपण चाट बनवायला सुरुवात करूया। तर मी चॉपरमध्ये एक कांदा आणि एक टोमॅटो एकत्र असं बारीक चॉप करून घेतलाय। आता याच्यामध्ये मी थोडी हिरवी कोथिंबीर घातली आहे। एक चमचा मी चाट मसाला वापरलाय। तुम्ही इथं लिंबाचा रस किंवा चिंचेची चटणी हे पण वापरू शकता। थोडा हिरवा मसाला वापरलाय, मी एकत्र करून घेतलंय। ह्याच्यात मी थोडं पाव चमचापेक्षाही थोडंसं मीठ घातलंय, कारण हरभरे भाजताना आपण अगोदरच मीठ घातलेलं आहे। हे भाजून सोलून घेतलेले हरभरे मी घातलेले आहेत। आता मी हे छानपैकी एकत्र केलंय। आता याच्यात मी थोडा मोठा असा असतो तो पिवळा शेव घातला। एक पाणीपुरीला आपण बारीक शेव वापरतो त्याच्यापेक्षा जरा मोठा शेव मी इथं वापरलाय। हे बघा, छानपैकी असं आपलं हरभऱ्याचं चाट तयार झालेला आहे। तुम्ही नक्की करून बघा। रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा। थँक यू।